हाय मित्रांनो, मँगो किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी प्रसाद. मित्रांनो, आज आपण बनवतो आहे साबुदाणा वडा. उपासाला एकदम झटपट बनणारा साबुदाणा वडा. तर आपण कृती चालू करूया. पहिले तर आपण भिजवलेले साबुदाणे घेतलेले आहेत 1/2 किलो. त्यानंतर बटाटा घेतलेला आहे आपण 4 ते 5 बॉईल्ड बटाटे येते. त्यानंतर आपण कूट घेतलेलं आहे शेंगदाण्याचं अंदाजे. जिरा जिरा घेतलेला आहे आपण 2 टीस्पून. ही मिरची घेतो आहे आपण 2 ते 3. मीठ घेणार आहोत आपण 2 स्पून मीठ घेतोय. चांगलं बाइंडिंग करून घेऊया आपण त्याला. अशा तऱ्हेने चांगलं मिक्स करून घेऊया. तर आपण अशा तऱ्हेने टिक्की बनवायला तयारी करतोय. तर पहिले 4-5 तर मी ते हार्ट शेपमध्ये बनवतोय. तुम्हाला जसे बनवायचे तसे बनवा. मला फोटो काढायचे आहेत म्हणून मी हार्ट शेपमध्ये बनवतोय. ते गोल स्क्वेअर कसे तुम्ही जसं तुम्हाला वाटतं तसं. आपल्याला हे 2 ते 3 मिनटासाठी डीप फ्राय करायचे आहेत, कारण की ऑलरेडी आपण जे पण साहित्य वापरलेलं आहे ते सर्व साहित्य ऑलरेडी बॉईल्ड किंवा आपण पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे 2 ते 3 मिनटं खूप झाली आपल्याला डीप फ्राय करण्यासाठी. तर पहिले आपण 3 ते 4च पीस सोडूया. अशा तऱ्हेने एक चांगला कलर येतोय. परफेक्ट रेडी झालेले आहेत अशा तऱ्हेने. मित्रांनो, मँगो किचनचे तुम्हाला जे माझ्या रेसिपीज आहेत त्या तुम्हाला कशा वाटतात त्या तुम्ही मला टेक्स्ट किंवा मेसेजमध्ये सांगू शकता. आणि तुम्हाला पण कुठच्या रेसिपी हव्या असतील तर तुम्ही मला ते पण सजेस्ट करू शकता. अशा तऱ्हेने आपले रेडी झालेले आहेत साबुदाणे वडे. मित्रांनो, मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेल प्रेस करा. थँक्यू.